फक्त असा खेळ संपला. आयुष्याचा हा मार्ग भगवंताची सारी करणी जगतो आहे जगणे म्हणून कुठल्या मार्गावर आणून ठेवलं ते तुझ्या मला कुठल्या मार्गावर आणून ठेवलाच. खाट्या पायला टोचतो तरी आई एक शब्द बाहेर पडत नाही. नियतीने माझी चेष्टा तर केली नाही ना, पण नाही आता इथे राहण्यात काहीच अर्थ नाही. मला निवारा शोधायला जावं नाही तर शीताबाई तू माझ्यावर बोलू नको, नाहीतर आकाश संशय घेईन तुझ्यावरती. कारण तुझ्यावर माझं प्रेम होत आहे त्याला कळलंय. जोपर्यंत मी इथं आहे ना तोपर्यंत तो त्रास देतच राहणार. म्हणून मी ठरवलं आहे त्या घरातून कायमचं निघून जायचं. अगं मी उठण्यावर तर कुत्रा आहे ग, लाचार झालेला. पाय तुटल्यामुळे मी धावू शकत नाही. पण मी जे करणार आणि तुलाच मी करणार, तुलाच मी करणार. What a beautiful scene, huh? What a beautiful scene. मीरा आणि मोहनचं प्रेम आलं. मोहन शीतल एक मूल त्या करत मी बसतो टाकतो. मोहन शीतल तुम्ही आता दुसऱ्या मुलाची तयारी करा. आता तुम्ही दुसऱ्या मुलाची तयारी करा. त्याला सुद्धा शीतल मी बाप्पाचं नाव मी देतोय. त्याला सुद्धा बाप्पाचं नाव मी देतो. वा म्हण वा, किती भाग्यवान आहे तुला. कंपनी माझी आणि चालवते तुला. काय बोलतो मी? जे दिसतं तेच बोलतो मी. मोहनला मारलं तर मीरा रडते. कैसी लागी लगन मीरा हो गई मगन. सारी मला बसते, मला बसते. एक शब्द मी कंपनीत कुणी जायचं, फुकट खायचं. चल निघ निघ आणि म्हणतो मी निघ निघ. हे सीता सीता अगं ते तुझं बाळ आहे. माझी जा माझ्या नजरेसमोरून. हे कोणाचं रक्त आहे, माझं की त्या भवांचं? तुम्ही निर्दय आहात. तुमच्या जवळ लग्न करून पूर्णपणे फसले मी. शीतल तू बसली नाही, शीतल तू जिंकलीच आहे, जिंकलीस. तुझ्या घरात माझ्या प्रेमासोबत मोहनची सुद्धा प्रेम मिळालं. मोहनची सुद्धा प्रेम मिळालं.
रडतो त्याला तू गप्प कर. गप्प कर. आकाश, तुझे अजूनही नखरे बंद झाले नाहीत ते काय? या पिताश्री या. नमस्कार. आशीर्वाद द्या. नमस्कार. चुकलो तर क्षमा करा मला. अरे तुझा विचार तरी काय आहे? अरे माझं नाव, माझी प्रतिष्ठा कुणीला मिळवायची आहे की काय तुला? तुम्ही निघाल बाबा. तुम्ही त्या मला घरात का केला का त्याला तुम्ही घराबाहेर काढत नाही? शिखरचा मोहनचा संबंध काढल्यापासून सुद्धा तुम्ही त्याला घरामध्ये का ठेवलं? काढा त्याला घराबाहेर. अरे मोहनला घराबाहेर काढण्यापेक्षा तोच वेगळाच होता आता. अरे तू असं वागत राहील असतं. अरे कंपनीची थोडा वेळ मला देशोधडीला लावशील, तू मला देशोधडीला लावशील. हे पप्पा, यही काम करतो मी. काय करावं या मुलाला काय मलाच कळत नाही. आकाशने तर कहरच केलंय. कंपनीमध्ये नीट लक्ष नाही. आता सगळा विचार करून माझा कपाळ बॉक्स वेळाची वेळ आली. राम राम सरकलेश. राखा, तू पुन्हा माझ्या घरात. वा, खबरलास. तुला आता मी बरबाद करणार. अरे मला कंपनीतून काढलं ना. आता बघत बस. तुझे एक गुपित रवास सांगतो सर्वांना. राकेश, you bastard! अरे तुला पैसे मिळालेत ना? फोन बंद ठेवायचं. अरे तुझ्या माणसाने माझा चेहरा जाळला. त्याचा काय? पैसे देताना हरामीनं वार करायला पाहिजे. जमलं नाही तेव्हा याचे तोंडावर फेकले. काय रे दिनानाथ, माझा गेम करायला पाहत होतास. आता मी उलटा गेम करणार आणि त्याला न्याय मिळवून देणार आणि त्याचा हक. राकेश, तू उगाच माझ्याजवळ दुश्मनी पत्करू नकोस. तुला खूप माग पडेल. माझं नाव आहे राकेश. जिथं जिथं होतो अन्याय, तिथं तिथं होतोय माझा प्रवेश. आता मी घाबरणार नाही आणि तुझ्याशी लढणार आणि तुझं शेवट करणार. माझ्या घरातील दादा खालचा माझा मला धमकी देते. आतापर्यंत तुझा नाटा खायचं होतं. पण या माझाचे रूपांतर वागात झाले तेव्हा तुझा या श्रीमंतीचे घमंड असलेला हे आपले तुकडे तुकडे करणार आणि त्याला न्याय मिळवून देणार. तुला हा धिराणा टाक्या घाबरणारा नाही. तुझ्यासारख्या गुंडाला मी किती खून उठलेला आहे. अरे तू त्याचा मामा नाही. मी त्याचा मामा आहे. हो दिनावत करणे मी त्याचा मामा आहे. आता तुझा बर्बादीला सुरुवात झाली. आता जमलं तर माझ्याशी टक्कर दे. नाही तर काय करायचं ते करून घे. तुला हा धिराणा घाबरणार नाही. अरे तुझ्यासारख्या गुंडाला मी आजपर्यंत करून उरलेला आहे. पाप आहे मी पाप. घातकालाही माझा बिझनेस मध्ये नाव आदराने घेतात. हॅलो राके, कारखानीस बोलतोय. हा हो, गेम करायचा आहे. राकेश सार पोद्दारचे. हो यस.
नेहमीच्या जाग्यावर पोहोचेल. यस राकेश. साऱ्या मला धमकी देतोयस. आज गेम होणार. माझ्या प्रगतीच्या मार्गातील आणखीन एक काटा दूर होणार. परमेश्वरा, मला कर्मचारी ठरवलं जातं, पण तुला सर्व माहित आहे. माझं मोहन बरोबर प्रेम होतं, पण लग्न झाल्यानंतर मी ते सर्व काही विसरले. पण आकाश माझ्यावरती संशय घेतात. आता तूच माझं रक्षण कर देवा, तूच माझं रक्षण कर. पुढे काय होईल देवा? असं जर चालत राहिलं तर काय होईल? माझ्या संसाराचं काय होईल? माझ्या मनाचं काय होईल देवा? आई ग, अरे आई ग, आई ग, काय झालं? आई ग. बस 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 पाणी पाणी पाणी. हो आणते. बस बस. मी पाळणा झालो म्हणून मारतात मला. मी नाही इथं राहणार. आई ग, आई ग. मोहन हे घे पाणी घे. मोहन सांग काय झालं? कोणी मारलं रे तुला? सकाळनं मारलं मला. कोण? आकाशने मारलं? माणूस आहे की शैतान? संशयाच्या भोवऱ्यात पूर्णपणे वेडा झालाय तो. मोहन मोहन माझ्यामुळे तुला हे त्रास भोगावा लागतो खरे. माझं काय होऊ दे ग, पण तू सुखी व्हावी. तू सुखी व्हावी म्हणून हे घर सोडून जाणार नाही. अरे अरे तू कुठे जाणार? कोण आहे तुझा मायेचा? कोणाच्या घरी राहणार आहे तू? मला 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 तू सुखी झालं पाहिजे आहे ग. तुझ्या सुखातच माझं सुख आहे. मला आता जावं लागेल चित्रा. अरे कुठे जाणार तू? कोणाच्या घरी राहणार? कोण आहे तुझा मायेचा? ही उजाड धरणी म्हणतात ते आपल्या मायेच्या पत्रात घेत मला. हे निळेशार आकाश आहे ना, ते देईल मला मायेची भूक. और तू सुखी व्हावी म्हणून ते मला करावं लागेल ग. करावं लागेल. तू रडू नको. थांब मी मला पट्टी करते. थांब. आई ग, आई ग.
काय बोलताय तुम्ही? काय बोलताय? एवढं मारलं तुझी हरामी अहो, हा गड तर निरपराधी असून तुम्ही त्याला का मारलात? माझे कायमचा पाटा बनून उभा आहे तुला माझ्यापासून हिरावून घेता येत त्याने चला समोर कसं वागायचं कसं बोलायचं तुला कळतं का तुला ना उलट सुलट कशी तर दोघा फोडून टाकेल मी तुझा तुझ्या वागण्यात अजून काहीच फरक पडलेला नाही म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? तू माझी झाली पण मनाने त्या मोहनचीच राहिली पण आज मी तुला सोडणार नाही जे आणि ते मोहनची संबंध कळला मला तुला पत्नी म्हणायला लाज वाटते आहे हे सुद्धा कल्पना करू शकतो मी तू आता ना सिद्ध तू आता मला मेलीस तरी काहीच फरक पडणार नाही खरंच मला तू मेलीस तरी काहीच कुठे चालला? काय करायचं आहे तुम्हाला? अहो कुठे? पोरीला जीवन चाळी मेल्याने आणि सांगतात गॅसवर साडी पेटवून जळाली. मरू दे, कुठे भेटणार हे पाप. असं करायला नको होत. बिचाऱ्याच्या लहान मुलाकडे तरी बघायचं होतं.
आम्ही जनावरे हात जनावरे जंगली सापडे तुम्हाला सुद्धा आम्ही ठार मारणार. जा तेव्हा काय चोमड्या नाना झाली का तुझी चोमडीगिरी करून? जा नागराजा संपूर्ण शहरामध्ये पिंडरा पिटवा. दिनानाथ कारखान्याच्या सुनेला मी जाळून मारला म्हणून आकाश तिला काढलं आणि माझी प्रतिष्ठा धुळीला मिळाली. माझी प्रतिष्ठा धुळीला मिळाली. हे घडतंय ते फक्त या मोहमुळेच. मोहन मोहन मामा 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 तुझ्या माझ्या घराला लागलेला कलंक तर एकदा मिटेल. माझ्या घरचा लहानपण आहे गेली आणि या जगात मला ते काढलं. खरंच मी जन्माने पाप असेल तर परमेश्वरा मला जन्माला का सांग ना देवा मला कशाला जन्माला घातलं रे तू? काय करू रे मी देवा? काय करू? माझ्या मृत्यूच गेली या जगातून. हातातून नजरून का उपयोग? हे देवा, हे देवा.
मरणाची भीक घाल मला, मरणाची भीक घाल. जर का तू नाही घातलीस तर मी आता माघार घेणार नाही. तू तिला जाळलीस ना हरामखोरा? होय, मीच मारलं. होय, मीच मारलं. मोहनच म्हणेन मी मारलं. ए खबरदार, मोहनवर संशय घेशील तर त्याचा पायाजवळ राहण्याची लायकी नाही तुझी. अरे ज्याने फार मोठा त्याग केला तो कसं वागणारच नाही. हे तू मला सांगतेस? होय, मी खरं बोलतो म्हणून तुला राग येतोय. तुझ्या आईमुळे मोहनला तुझा आत्याचा मुलगा बनावा लागला. तुझ्या बापाचे प्रतिबिंब तुझ्या मनाच्या आरशात मिळाळून बघ. मोहन हा त्याचा बहिणीचा मुलगा नसून तो तुझा मोठा भाऊ आहे रे. मोहन तुझा मोठा भाऊ आहे. नाही नाही, हे खोटं आहे, खोटं. विचार, तुझ्या पिताला विचार. आपल्या कोळ्या मुलाच्या जीवनाला आग लावून शेकोटी निर्माण केली त्यांनी. शेकोटी. पप्पा, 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 काय आकाश? पप्पा, पप्पा सांगा ना. मोहन माझा मोठा भाऊ आहे का? होय आकाश. पप्पा, काय सांगता पप्पा? खरं वाटतं. अमावास्येची रात मोहनच्या आईचं आणि माझं क्षुल्लक कारणावरून एक भांडण झालं आणि त्या नकळत माझ्या हातोटीचं झालं. मोहनचा सांभाळ करण्यासाठी मी दुसरं लग्न केलं तुझ्या आईचे. पण जसा जसा मोहन वाढू लागला तसा तसा तुझ्या आईने मोहन बद्दल माझे कान भरले तरी कान भरले की तो समोर दिसला की मला राग यायचा रे, मला राग यायचा. आणि तू जन्माला आल्यानंतर मोहन आणखीन वाढू लागला. आणि तुझ्या आईने मला मोहन विषयी नको ते कान भरून माझ्या तुझ्या आईने माझा बहिणीचा मुलगा बनवून ठेवला रे. मोहनला मुलगा बनवून ठेवलाय. हो, खूप त्रास काढला रे मोहनने. आईच्या मायेसाठी खूप त्रास काढलाय. काय ऐकतो मी? नाही नाही पप्पा, का असं वागला तुम्ही? पप्पा का असं वागला? पप्पा मला एकदा तरी सांगायचं होतं. तुमच्या अशा वागण्यामुळे मी संशय घेतला त्या मोहनवर आणि शीतलवर. मी गमावून बसतो त्या शीतलला. पण आता मी मोहन दादाला त्याची जागा चोरून देणार. पप्पा, कोणी दुश्मन सुद्धा जेवढे चडका देत नाही तेवढे चडकं दिलं मी टक्क्या घ्यावं. पप्पा माझ्या हातानं मी मारलो रे त्याला. माझ्या हातानं मी मारलो. पप्पा, एवढं चडकं दिलं रे त्याच्या मनावर मी. मोहन दादा कुठे आहे तू? मोहन दादा. राकेश, तूच खरा रे. माझा डोळे उघडलास. दादा, सावकाश. मोहन तुला तुझी जागा मिळणार रे. आकाशला सर्व
तुझा गुन्हा नव्हताच रे मुली. गुन्हा होता तो माझा रे मोहन, गुन्हा होता तो माझा. तो जन्माला आल्यापासून आजपर्यंत मी त्रास देत आहोय राजा, त्रास देत आहोय. काय झालं राजा, काय झालं? काय होतंय तुला? काय होतंय? काय होतं रे? दादा बोल दादा बोल ना दादा. मी विष घेतलंय. काय विष आहे? काय केलंस रे राजा? काय केलंस? मी राजाच्या घरात मला वाईट होतं रे. आकाश, आकाश लवकर डॉक्टरला फोन कर. फोन लावू नकोस. मला वाचू नका. माझी शपथ आहे तुला. नाही दादा, तू शपथ काढूच नकोस रे मला. मला तुझी क्षमा तरी मागू दे रे. मला तुझी क्षमा तरी मागू दे. पोरा माझ्या हातून अपराध केले रे. पोरा माझ्या नाही मामा. मामा नाही म्हणू नको. मामा म्हणू नकोस रे पोरा. मामा म्हणू नकोस. पप्पा, पप्पा बोल पोरा. पप्पा बोल रे. की हा ऐकण्यासाठी माझे कान अनिल झाले रे पोरा. माझे कान अनिल झाले. पप्पा, माझ्यासाठी लहानपणाची अंगाई घालायचा. पोरा